रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। दरवर्षीप्रमाणे यंदाही कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हच्या 9व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधत विविध क्षेत्रातील कर्तबगार व्यक्तिमत्वांना स्मार्ट लीडर पुरस्कारानं मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आलं। पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं। यावेळी व्यासपीठावर सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7चे मुख्य संपादक सागर चव्हाण, भाजप जिल्हाध्यक्ष राजन तेली, श्री 108 महंत गावडे काका महाराज, विशाल सेवा फाउंडेशनचे संस्थापक विशाल परब, माहिती अधिकारी प्रशांत सातपुते, भाजप नेते, जिल्हा परिषदेचे माजी सभापती जयेंद्र रावराणे, जिल्हा बँक संचालक महेश सारंग, सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष संजू परब, ठाकरे गटाचे नेते अतुल रावराणे, ठाकरे गटाचे नेते बाळा गावडे, दोडामार्गचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण आदी उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।